नमस्कार, मैं संतोष भगत। आप देख रहे हैं स्वतंत्र सागर न्यूज। वसई तालुका मनसे ने पालघर थाने मनसे अध्यक्ष अविनाश जाधव के नेतृत्व में मनपा क्षेत्र की विभिन्न समस्याओं को लेकर निकाला महामोर्चा। विरार के फूलपाड़ा से शुरू हुआ महामोर्चा वसई मनपा मुख्यालय पर जाकर खत्म हुआ। वसई विरार महानगर पालिका के आयुक्त बड़ीराम पवार को सौंपा ज्ञापन और मनसे पार्टी द्वारा वसई विरार के सभी समस्या सुलझाने के लिए मनसे थाने पालघर अध्यक्ष अविनाश जाधव ने आश्वासन देने वाले समय में विरोधी पक्ष की भूमिका निभाने के लिए कार्यकर्ताओं से मांगा समर्थन। अब आप देखिए स्वतंत्र सागर न्यूज के लिए संवाददाता यूसुफ अली की वेळ येत नाही हे सातत्याने दिसतो। आमचे अनेक लोक अनेक वेळेला पत्र व्यवहार करत असतात, त्या पत्राला तुमचे अधिकारी लोक मानत नाही। ते अतिशय त्यांना वाटतं काय ठीक आहे, पत्र एखाद्याचं येतो त्याप्रमाणे पत्र घेतात आणि कसाच्या डब्यात टाकतात की काय करतात माहिती नाही, परंतु ते सातत्याने होतं आणि त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेतला की आता मोर्चा काढला गेला पाहिजे आणि म्हणून आम्ही हा मोर्चा काढला। आमच्या मोर्चातली सगळ्यात एक मिनिट आमच्या मोर्चातली सगळ्यात पहिली मागणी आहे ना, तुमचे दोन अधिकारी उपायुक्त किशोर गवस आणि अतिरिक्त आयुक्त रमेश म्हणाले यांची चौकशी झाली। कारण ह्या शहरामध्ये आम्ही तुम्हीच बसला, ह्या शहरात आम्ही कुठेही गेलो कुठल्याही म्हणजे जी बरोबर बोलत असेल तर मला मी चुकीचं बोललो असेल तर कट करा। अनेक अधिकारी अनेक पत्रकार सगळ्यांशी बोलल्याच्या नंतर आम्हाला जे काही कळतंय की किशोर गवस आणि रमेश म्हणाले यांची ईडी करून चौकशी झाली। कारण ज्या पद्धतीने हे शहर वाढलं पाहिजे त्या पद्धतीने हे वाढलं नाही। हे शहर नवी मुंबईच्या धर्तीवर एक चांगलं शहर म्हणून उभं राहू शकत होतं, परंतु इथल्या अधिकाऱ्यांची मानसिकता नसल्यामुळे हे शहर अतिशय घाणेरड्यारित्या वाढलं। आम्ही मागच्या वेळेला एक आंदोलन केलं होतं, तुम्हाला माहिती नसेल तर आदिवासी जमिनींवर होणारे अतिक्रमण सगळ्यात होतंय काय, फसतोय कोण तुम्हाला सांगतो। हे जे सगळे बाहेरनं आलेले जे कोणी अनधिकृत बांधकामं करतात, एका रूममध्ये हे लोक 5-5 लोकांकडनं पैसे घेतात। ही माणसं कोण तर मुंबईमध्ये छोट्या छोट्या घरात राहणारा मराठी माणूस, जो मोठं घर मुंबईच्या बाजूला कुठेतरी घ्यायचा प्रयत्न करतो। ही लोक 5-5 लोकांकडनं पैसे घेतात, थोडेसे पैसे अधिकाऱ्याला देतात, एक थोडं वर येईपर्यंत थांबतात आणि पळून जातात। आणि आमच्या जर पक्ष कार्यालयात जर बघितलं तर रोज अशा फसवणुकीत असतात। सगळ्यात जास्त या महाराष्ट्रात जर फसवणूक लोकांची कुठे होत असेल तर आज वसई विरारमध्ये आणि याला तुम्ही नाकारतो शकणार, तुम्ही नाही म्हणा मी उद्या इथे 1000 लोक घेऊन येतो जी फसवणूक झाली या हातीमध्ये आणि हे सातत्याने चालू आहे। म्हणजे इथला अनधिकृत बांधकामाचा तर जिथे म्हणजे माझ्या याच्यात अर्धा तर मी आता निवेदन वाचताना अर्धा तर अनधिकृत बांधकामाविषयीच आहे। मग का नाही का कारवाई का नाही होत आहे, म्हणजे समज आपल्याला माहिती आहे अनधिकृत आहे, मग कारवाई का नाही होत आहे? वसई विरार महानगरपालिका एक अशी जागा होती की नवी मुंबई सारखं एक सुंदर शहर इथे बसवता आलं असतं, पण इथल्या राजकीय नेत्यांचीही मानसिकता नव्हती, इथल्या अधिकाऱ्यांचीही मानसिकता नव्हती। आणि आज जर या महाराष्ट्रात सगळ्यात घाणेरड्याचं शहर वाढलं कुठलं असेल तर हे वसई महानगरपालिका आहे। आज या वसई विरार मध्ये आल्यापासून खड्ड्याला सुरुवात होते। तुम्ही कुठल्याही रस्त्यावर गेलात तर वसई महानगरपालिकेत मला असं वाटतंय की खड्डे शोधाची स्पर्धा लावली पाहिजे। अशी एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे भ्रष्टाचार आहे। मी मागच्या वेळेला म्हटलं होतं, राजसाहेबांच्या सभेत म्हटलं होतं, इथे स्मशानभूमीत पण भ्रष्टाचार होता आणि आज मला कळालं इथं नाळ्यात पण भ्रष्टाचार आहे। अरे गुगलवरनं पण नाळा यांनी गायब केला, 100 मीटरचा नाळा गायब झाला, मग त्याच्यावर बांधलेल्या घरं कोणाची?
करायचे आहेत, त्याच्यावर बांधलेले गोडाऊन करायचे आहेत, हे सगळं या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे आहेत, त्यांच्या मित्रांचे आहेत. आणि मी नेहमी म्हणतो, मागच्या वेळेला आम्ही पाठिंबा दिला असेल कारण आम्हाला मोदीमुक्त सरकार हवं होतं, पण या शहराची जर वाट खऱ्या अर्थाने कोणी लावली असेल तर ठाकूर कुटुंबियानेच लावली. अनेक वर्ष ज्यांनी इथं सत्ता भोगली, अनेक वर्ष ज्यांनी इथं सत्ता भोगली, त्यांनी जर एक शहर बसवू शकलं नाही, याचा अर्थ त्यांनी या शहराची माफीच मागितली पाहिजे की आम्ही एवढे वर्ष या शहराला फसवले. या नालासोपारा शहरामध्ये आपण काय करणार आहोत का या सगळ्यांवर? एक सुंदर शहर आम्हाला पाहिजे. आमची भविष्यात येणारी पुढच्या 20 वर्षांनी येणारी पिढी मी एका चांगल्या शहरात राहतो असं कधी बोलणार आहे की नाही? हरित शहर होतं, हे सुंदर शहर होतं वसई विरार. तिन्ही बाजूने डोंगर लागलं होतं. एका ठिकाणी आई जगदंबा, आई जीवदानी बसलेली आहे. अशा शहराची इथल्या नेत्यांनी, इथल्या अधिकाऱ्यांनी वाट लावलेली आहे. आणि हे शहर जर उत्तम घडवायचं असेल, हे शहर जर उत्तम बनवायचं असेल तर तुम्हाला सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या हातात हे शहर द्यावं लागेल, तरच या शहराचं काहीतरी उत्तम होऊ शकतं. वसई शहरात अनेक गोष्टी आहेत. आमचे मांडवकर साहेब मागच्या अनेक महिन्यांपासून कामगारांच्या हक्कांसाठी भांडतायत. अहो 4 आणि 5 हजार रुपयात आमचे कामगार इथे काम करतात. 4 आणि 5 हजार कामवाली बाईला पण तेवढे पगार मिळतात, त्याच्यापेक्षा जास्त पगार मिळतो. जो माणूस हा शहर स्वच्छ ठेवायचं काम करतो, इथल्या आरोग्याची काळजी घेतो, इथल्या लोकांच्या आरोग्याची काळजी घेतो, असा जर माणूस उपाशी मरायला लागला तर अशा महानगरपालिकेला तोडून टाकलं पाहिजे, या मताचा आहे मी. इथं मैदान आरक्षित जागा गायब झाल्या, आरक्षणातल्या जागा गायब झाल्या ज्या मैदानासाठी ठेवलेल्या असतात, ज्या लहान भविष्यात वसई विरारमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना अतिशय जोरात काम करेल आणि वसई विरारमध्ये मनसे विरोधी पक्ष म्हणून या शहरात उत्तम काम करेल असं वचन देऊया. हे सुंदर शहर